हॅलो, झ्युरिक एअरपोर्ट स्वित्झर्लंडमध्ये गेट ई पाहायचा आहे. सो मी जस्ट उतरली आहे. बॉम्बेमध्ये बसलेली, मुंबईमध्ये बसलेली. फर्स्ट लेग ऑफ जर्नी इज ओव्हर आणि आत्ता आहे झ्युरिक एअरपोर्टला. वाटलं तुम्हा सर्वांसोबत शेअर करावं माझं ट्रॅव्हल अपडेट. सो इथं उतरली आहे. आता इथून मी फ्लाईट घेणार आहे न्यूयॉर्कसाठी 1 तासांनी. माझ्याकडे 1 तास वेळ आहे. मला कॉफी प्यायची आहे. तर इथली करन्सी आणि कॉफीच्या दुकानात जाऊ आपण नंतर किंवा रेस्टॉरंटमध्ये. पण आत्ता हा ब्लॉग आहे तो फक्त हा गेट ईचा मी एक छोटासा व्हिडिओ दाखवते तुम्हा सर्वांना. बाय.